सबस्क्राइब करा आपल्या स्मिस किचन चॅनलला आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स मिळवा। हॅलो फ्रेंड, नमस्ते। आज आपण साबुदाण्याचे थालीपीठ करणार आहोत। रोज खिचडी खाऊन कंटाळा येतो, वडे खाऊन कंटाळा येतो, म्हणून आज साबुदाण्याची थालीपीठ केलेली आहेत। रेसिपी चालू करण्याच्या आधी तुम्ही जर चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर सबस्क्राइब करा। पुढे बेलचं बटन आहे ते पण प्रेस करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा। त्यासाठी मी साहित्य घेतलंय ते मी पाव किलो साबुदाणा घेतलाय, रात्री भिजत घातला होता, आता तो चांगला फुलून आलेला आहे। आणि इथे मी 3 बटाटे घेतलेत उकडलेले आणि एक बटाटा बारीक किसून घेतलाय, चांगला 2-3 वेळा पाण्यातून धुवून काढलाय। आणि इथे 1 चमचा जिरं, 2 मिरच्या घेतल्यात बारीक चिरून, अर्धा वाटी शेंगदाण्याचा कूट आहे, थोडीशी कोथिंबीर आहे आणि चवीपुरती मीठ आहे। हे सगळं साहित्य आपण परातीमध्ये काढून घेऊया। आधी आपण एक बटाटे किसून घेऊया उकडलेले। हे 2 बटाटे घेतलेत उकडलेले, जर आपल्याला लागलं तर आपण हा 1 बटाटा नंतर टाकूया। आता ह्याच्यात मी सगळे साबुदाणे टाकते। आता ह्याच्यात शेंगदाण्याचा कूट घेतलाय तो टाकूया, 1 चमचा जिरं टाकूया, चवीनुसार मीठ टाकूया। त्यात मिरच्या बारीक करून घेतल्या आहेत, 3 आहेत, त्या एकदम बारीक करून घेतल्या, त्या टाकूया। आणि हा आपण कीस घेतलाय तो साफ पिळून टाकूया। कच्चा बटाटा थालीपीठात शिजला की छान लागतो चवीला, म्हणून असा एक मी किसून टाकते आणि ही वरून कोथिंबीर टाकते। हे सगळं आपण मिक्स करून घेऊया। तर हे आपलं मळून झालेलं आहे, म्हणजे एकदम पिठासारखा गोळा नाही त्याचा करायचा, हे असं सगळं एकत्र एकजीव करून घ्यायचं आणि आपण त्याच्यात थालीपीठ करायला घेऊया। इथे गॅसवर मी तवा तापत ठेवलाय। तर आपण या पिठातला तेलाचा हात घ्यायचा थोडासा आणि यातला एक गोळा असा भाकरीसारखा एक गोळा घेतलाय आणि इथे प्लास्टिकचा पेपर घेतलाय, त्याला आपण थोडं तेल लावूया आणि हा गोळा त्याच्यावर ठेवून व्यवस्थित असा दाबून घ्यायचा। हा पेपर त्याच्यावरती टाकायचा आणि असं दाबायचं। जास्त मोठे करायचे नाही आहेत आपल्याला, छोटे छोटेच करायचे। इथे तव्यावरती आपण थोडंसं तूप सोडून घेऊया। तवा चांगला तापलाय, मी गॅस जरा बारीक करते। थालीपीठ असं हातावर घेऊन तव्यावरती टाकायचं आणि पुन्हा थोडं बाजूने तूप सोडायचं आणि वरती 1-2 मिनिटं ढाकण ठेवूया। असंच आपण दुसरा पण थापून घेऊया। पीठ असं थोडं सुट्ट घेतलं की त्याच्यात साबुदाणा अख्खा राहतो, तर जास्त मळलं की मग ते पिठासारखं होऊन जातं सगळं, त्याच्यात साबुदाणा दिसत नाही।
भाजून झाले दुसऱ्या साईडने परतून दिले. नाही अजून शेकलाय, जरा शेकू दे. आपण ठेवूया जरा. वरून तूप सोडूया. पुन्हा त्याच्यावरती झाकण ठेवू 1 मिनिटभर. परत एकदा ह्या साईडने टाकूया. पुन्हा एक चांगलं शेकवून घेऊया जरा. ना हलक्या हाताने उचलायचा, नाहीतर ते तुकडे व्हायची शक्यता असते त्याची. आपला हा भाजून झालेला आहे, आपण काढून घेऊया. पुन्हा त्याच्यात तूप सोडायचं थोडं तव्यावर. आणि हा आपण दुसरा पण असा झाकण. अशीच मी आता सगळे थालीपीठ करून घेते. आपली सगळी थालीपीठ करून झालेली आहेत, मस्त झालेली आहेत, मऊ लुसलुशीत एकदम. अशीच तुम्ही पण करून बघा. उपवासाला रोज खिचडी खाऊन कंटाळा आला असेल तर अशी थालीपीठ करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कळवा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.